ए राजा राजा मनीष जरा या जरा बेगीन या काठी घेऊन जीवाना असा ही पावसा पानाची जीवाना खुशी गेली उंचोत घर शिगारे पोरं होय रवले हे शी त्या घरात रिगात झाल्या अरे अरे काय झाला जीवाना असा अरे जीव निघतो कलकल माझं तसं दिली तर दिस कलकलांग लागला काय झाला उघडून जीवाना घरात रिगला बाबा माझ्या भाऊ सांग बंदू काढूया नको राजा बंदू काढूया काय केला असता हां चल ए पासून मोठा आवाज देऊ नको हां या ए हां त्यापासून थांबा अरे मी पायाकडे बघा काय रे मी थांबतो हां त्यापासून होय काय जाता का म्हणायची बा कुठल्या होई काय चौका भेटायला पेट हां ओरी फुरसा राजा काय सांगतल रातच्या मला आमचं उठतो उठलो हा निघतो डोळ लागा होतो काय घालूच्या आधी इलो आम्ही वाटलं जनावर घरात रिगला म्हणून मी तुमका बोले काय नका लोकांच्या मी माटो घालतो आता अजून आमचं ह्याच्या कामात जावा नेऊचे आम्ही काय टपो घाली विभूत लायचं का फिरता रात तू का बघतोय बाबा चला रे फुरसा शिकायते आता फुरसा तीस बर आणि रातभर फुरसा आणलंय लाईट किती भेटायला फुरसा खुईसा आणले फुरसा दुका फुरसा खुईसा आणले तुका दाखवतो खुईता दाखवतो तुका काय गो फुरसा त्यांना बोलून आणले फुरसा करतोय म्हणा फुरसा होईला कोण इले आणि कोण इले मोबाईल अरे सांगा लोकांना काहीतरी अरे आमचं चॅनल आम्ही व्हिडिओ टाकतो ते आवडले सगळ्यांना शेअर करणार ना काय रे त्यांच्यामुळे तर आम्ही असे आणि चालू द्या लाईक सबस्क्राईब आणि शेअर गोव्यात बियात मुंबई पुण्यात सगळ्यात बाय बाय फुरसा